गाडीवर पण दगड पण वरनं गेले हां पुरा ढासळला गाडीवर. तुम्ही आत होते हा आम्ही चौघजण आहोत. म्हणजे असं कोणाला काय नाही नाही पण मोठा जो दगड पडला तो पुढं पडला हां आणि दुसरा मोठा दगड वरनं गेला गाडी. मोठा दगड होता. तो मोठा मेन रस्त्यावर आम्ही लेफ्ट साईडला आहे जिथं जी दिवार तुटली आहे ना हा. ती साईड वॉल आहे ती जिथे ढासळली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचलं. मोठा दगड वरनं गेला. आम्ही राईट साईडला असतो तो पुरा दगड गाडीवर आहे. गाडीवर तुम्ही कुठून सर आम्ही दापोली. सांगू शकता म्हणजे इथले किती आहे ना आज आज हे पडले पण आता ती ह्या पटपाच्या मार्गावर आहा आणि इतका हायट आहा ते यशवंती पटपाच्या कोणा धोको मे उद्भवतलो देव म्हणून यांच्यानी एक्शन घेऊन सरकारान सीएमाने एक्शन घेऊन आज ह्या सेंटराचो प्रोजेक्ट असलो तरी पण सीएमाने एक्शन घेऊन ताबडतोब एक्शन घेऊन जाईल. इतकीच आमच्या किंवा हानी जाऊंक जाता प्रत्येक फावट्यात आणि पावसाळ्यात तसं जास्त पडांक ना पाऊस पडांक ना तर इतकी झाली तर पाऊस पडल्या उपरांत कितके उमळ झाल्या उपरांत कितकी पडटली ह्याच्या सरकारान विचार करता आणि सीएमान याच्यावर ताबडतोब एक्शन घेवपाची. श्रीपाद भाऊन आता जागे जावपाची गरज आसा. आता नवीन टर्म तुमचो सुरू जालेलो आसा. सुरवात पत्रादेवीच्यान पयलीं करात. हे हायवेची जी दुर्दशा जाली आसा जी कर्दनकाळ आमकां जालेली आसा तेचेर कितें उपाय योजना कारण ह्यो रोड ह्यो नॅशनल हायवे आसा. म्हाका दिसता श्रीपाद भाऊन जर मनार घेतले जाल्यार हेची कामां खूब फास्ट जावंक शकतात हें म्हजें म्हणणें आसा. सो श्रीपाद भाऊ हांव सांगूंक सोदता ह्या पत्रकाराच्या वतीन की हेचेर येवन हे त्वरीत हे पळयात तुमी कितें आसा जें कितें बांदकाम केलां एकदम ते एकदम बरोबर ना निकृश्ट दर्जाचें आसा आनी आमचो रस्तो ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा. आमच्या लोकांचे पेडणेकारांचे जीव सुरू वयतातूच. सो ताका लागून कितें तरी उपाय योजना श्रीपाद भाऊन करचो हें तांकां आमचें आव्हान आसा आनी प्रार्थना आसा.